नमस्कार, सुप्रभात. मी रुशाली यादव सारंग. आता आपण पाहणार आहोत सुपरफास्ट 100 बातम्या. शिखर बँक घोटाळा प्रकरणी अजितदादांच्या चिंतेमध्ये वाढ. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं दाखल केलेल्या क्लोजर रिपोर्टला विरोध करणाऱ्या 4 नवीन याचिका सेशन्स कोर्टामध्ये दाखल. याचिकांवर 5 ऑक्टोबरला सुनावणी. अजितदादांची जनसन्मान यात्रा आज होम ग्राउंड बारामतीमध्ये. दादा आज बारामतीच्या उमेदवारीबाबत बोलण्याची शक्यता. जय पवारांकडून सभास्थळाची पाहणी. पुण्यामध्ये राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक वनराज आंदेकरांची गोळ्या झाडून हत्या. घरगुती वादामधून गोळीबार झाल्याची माहिती. हल्लेखोरांचा शोध सुरू. राज्यामधील बंद सहकारी साखर कारखाने पुन्हा सुरू होण्याची शक्यता. केंद्रीय सहकार मंत्रालय स्तरावर हालचाली सुरू. रावसाहेब दानवे यांची भाजपच्या निवडणूक संचालन समितीच्या प्रदेश संयोजकपदी नियुक्ती. दानवेंकडे प्रदेशाध्यक्षांच्या समकक्ष पदाची जबाबदारी. देशात शिवद्रोही सरकार, त्याला गेट आउट ऑफ इंडिया म्हटलं पाहिजे. मोदींच्या डोळ्यामध्ये माफी मागतानाही मगरुरीच होती. उद्धव ठाकरेंची सरकारवर टीका. शिवरायांच्या नावानं राजकारण नको. ठाकरेंनाच 2 वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या जनतेनं गेट आउट केलं. दंगली होण्यासाठी मवियाचा लोकसभेपूर्वीही प्रयत्न. येत्या काळामध्ये मवियाला जनता नक्की जोडी मारेल. मुख्यमंत्री शिंदेंचा पलटवार. मालवणमधील कोसळलेला पुतळा भ्रष्टाचाराचा नमुना. हा संपूर्ण देशातील शिवप्रेमींचा अपमान. शरद पवारांचा हल्लाबोल. खोकेवाल्या सरकारकडून महाराजांचा अपमान. खोकेवाल्यांचं सरकार पुन्हा येऊ देणार नाही. त्यांना घरचा रस्ता दाखवणार. नाना पटोलेंची टीका. मवियाच्या आंदोलनाला भाजपकडूनही आंदोलनानंच प्रत्युत्तर. संभाजीनगरसह दादर, नाशिक, नागपुरात भाजपचं आंदोलन. मविया आंदोलनाविरोधातील भाजपचं आंदोलन म्हणजे गजकरण. भाजपच्या आंदोलनावर उद्धव ठाकरेंची टीका. आम्ही जे धाडस केलं ते बोलून केलंय. 4-5 वेळा संधी दिली, लाईटली घेतलं, मग आम्ही टाईटली काम केलं. आम्ही संधी देतो मग करेक्ट कार्यक्रम करतो. शिंदेंचा ठाकरेंवर निशाणा. शिवरायांचा पुतळा घाई गडबडीमध्ये बसवला. पुतळ्याची काळजी घेतली नाही. खासदार शाहू महाराजांचा आरोप. मवियाचं आंदोलन राजकीय. स्वातंत्र्यानंतर शिवरायांनी सुरत लुटली हे काँग्रेसनं शिकवलं. काँग्रेस याची माफी मागणार का? फडणवीसांचा सवाल. फडणवीसांनी सुरत लुटीच्या मुद्द्यांसारखे फेक नरेटिव्ह समोर आणू नयेत. सध्या पुणे महाराष्ट्र लुटून सुरतेला नेण्याचं काम सुरू आहे. इतिहासामध्ये जाण्यापेक्षा वर्तमानातील भूमिका मांडावी. फडणवीसांच्या टीकेला नाना पटोलेंचं उत्तर. वातावरण खराब करून दंगली घडवण्याचं काम महाविकास आघाडीकडून सुरू. मवियाच्या जोडेमारो आंदोलनावर प्रसाद लाड यांची टीका. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना पीआर इव्हेंटमधून वेळ मिळाला असेल तर राज्याकडे लक्ष द्यावं. राजकारण नंतर करा, आधी शेतकऱ्यांना मदत करा. विजय वडेट्टीवारांचं ट्विट. विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी. हिंगोलीच्या कमरेगाव नाका शिवारामध्ये दानवेंकडून पाहणी. पुढील 4 ते 5 दिवस विदर्भ मराठवाड्यामधील काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस तर गुजरात मध्य प्रदेशसह देशामधील 18 राज्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा. मराठवाड्यासह विदर्भाला मुसळधार पावसाचा तडाखा. यवतमाळ, वाशिम, नांदेड, हिंगोली, बीडसह परभणीच्या अनेक भागात पूरस्थिती. अनेकांच्या घरांमध्ये पाणी. जायकवाडी धरणाची पाणी पातळी 87.03% 34,338 क्युसेकनं पाण्याची आवक तर धरणाच्या उजव्या कालव्यामधून माजलगाव धरणाकरता 700 क्युसेक पाण्याचा विसर्ग. परभणी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस. गोदावरी नदीला पूर. मंदिरं पाण्याखाली. पूर पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी. परभणीच्या चारठाणा परिसरामध्ये जोरदार पाऊस. गोदरी नदीला पूर. अनेक गावांचा संपर्क तुटला. परभणीच्या सेलू शहरासह तालुक्यामध्ये जोरदार पावसाची हजेरी. पावसामुळे अनेकांच्या घरांमध्ये शिरलं पाणी. आमदार मेघना बोर्डीकर यांनी अतिवृष्टी झालेल्या गावाला दिली भेट. वाशिमच्या शेलू बाजार गावामध्ये मुसळधार पाऊस. मुसळधार पावसामुळे कारंजा रोडवरील बँका आणि हॉटेलमध्ये पाणी. नागपूर शहरासह परिसरात पहाटे मुसळधार पावसाची हजेरी. पावसामुळे काही भागात पाणी साचलं. गोंदिया जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाच्या हजेरी. वादळी वाऱ्याचा धान पिकाला मोठा फटका. नांदेड शहरातील विठ्ठल कॉलनी, मेहबूब नगर, अमन कॉलनीमध्ये पावसाचं पाणी साचलं होतं. नागरिकांच्या संसार उपयोगी साहित्याचं नुकसान. जालना जिल्ह्याच्या मंठा तालुक्यामध्ये पावसाची जोरदार बॅटिंग. पाटोदा गावामध्ये पाणी शिरलं. शेती पिकांचं मोठं नुकसान. अकोला शहरामधील पाणी पुरवठा करणाऱ्या काटेपुरा धरणाचे 4 दरवाजे उघडले. धरणामध्ये सध्या 96.06% पाणीसाठा.
धाराशिवच्या कळंब तालुक्यामध्ये नदीला पूर, परतापूर ते दहिफळ गावाचा संपर्क तुटला, पावसामुळे शेती पिकांना फटका. हिंगोलीमध्ये शेतामध्ये अडकलेल्या नागरिकांना बोटीच्या सहाय्यानं बाहेर काढण्यात आलं, तब्बल 6 तासानंतर नागरिकांना बाहेर काढण्यात प्रशासनाला यश. हिंगोलीच्या सिद्धेश्वर धरणाचे 6 दरवाजे उघडले, धरणातून 5,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. परभणीच्या पूर्णा तालुक्यामधील महातपुरी शिवारामधील पिंपळगड नाल्याला पूर, शेतामध्ये पाणी आल्यानं शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. अकोल्याच्या अकोट तालुक्यामधील अकोलखेड गावामध्ये नदीचं पाणी शिरलं, जनजीवन विस्कळीत, नागरिकांचे हाल. जालना जिल्ह्यामधील मंठा तालुक्यामध्ये मुसळधार पावसाच्या हजेरी, नदी नाल्यांना पूर, शहरातील अनेक घरांमध्ये पुराचं पाणी शिरलं. नांदेड जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरूच, अनेक घरांची पडझड, तर शेती पिकांचं अतोनात नुकसान. किनवट हिमायतनगर तालुक्यामध्ये सर्वाधिक पावसाचा फटका. यवतमाळच्या पुसद तालुक्यामधल्या वासवी 2 नगर परिसरामध्ये मुसळधार पाऊस, वसाहतीमधील रस्त्याला नदीचं स्वरूप. बीडमधील बिंदुसरा धरण पूर्ण क्षमतेनं भरलं, आमदार संदीप क्षीरसागर यांच्याकडून जलपूजन, बीड जिल्ह्यामध्ये सर्वत्र मुसळधार पाऊस. पुण्यातील इंदापूरचा भादलवाडी तलाव 100% भरला, हर्षवर्धन पाटलांच्या हस्ते जलपूजन करून तलावामध्ये मत्स्यबीज सोडण्यात आलं. मवियाच्या 8 जागांवर मी सभा घेतल्या, त्या 7 जागा निवडून आल्या, सामाजिक कार्यकर्ते श्याम मानव यांचं वक्तव्य, तर आपण सर्व मवियाच्या उमेदवारांना निवडून आणू, श्याम मानव यांचा दावा. ठाकरे गडाचे नेते भास्कर जाधव आज राजकोट किल्ल्यावर जाणार, शिवरायांचा पुतळा पडलेल्या ठिकाणाची भास्कर जाधव पाहणी करणार. सर्व नेते शिवरायांच्या नावावर राजकारण करणार, कितीही राजकारण केलं तरी जनता बरोबर हिशोब करणार, जरांगींचा सत्ताधारी आणि विरोधकांवर निशाणा. शिवरायांच्या पुतळा पडल्याप्रकरणी गृहमंत्र्यांनी अद्याप माफी मागितली नाही, पुतळा पडला की पाडला याची चौकशी व्हावी, प्रकाश आंबेडकरांची मागणी. रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष आमदार सदाभाऊ खोत यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार, खोत यांच्याकडून कष्टकरी आणि शेतकऱ्यांना पुरस्कार समर्पित. विधान परिषदेचे आमदार बाबाजानी दुराणींना 2022-23 महाराष्ट्र विधान परिषद उत्कृष्ट भाषण पुरस्कार जाहीर, राष्ट्रपतींच्या हस्ते पुरस्कार प्रदान होणार. धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटलांना महाराष्ट्र विधानसभा उत्कृष्ट भाषण पुरस्कार, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंच्या हस्ते सन्मान होणार. गडचिरोलीमध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचा प्रयत्न, अंगणवाडी सेविकांना आवश्यक त्या सुविधा देऊ, मंत्री आदित्य तटकरेंचं आश्वासन. दौंडच्या जागेवरून महायुतीमध्ये वाद होण्याची शक्यता, भाजपा आमदार राहुल कुल यांच्या जागेवर राष्ट्रवादीचा दावा, ही जागा राष्ट्रवादीला मिळावी, अजित पवारांचे निकटवर्तीय वीर धवल जगदाळे यांची मागणी. समरजित घाडगेंसह कोल्हापुरातील भाजपचे 18 नगरसेवक पवार गटामध्ये प्रवेश करणार, शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये उद्या कागलमध्ये पक्षप्रवेश सोहळा. अजित पवार गटाचे नेते रामराजे नाईक निंबाळकर तुतारी हाती घेण्याची शक्यता, भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरेंबाबतच्या तक्रारीची दखल घेतली नाही तर तुतारी हाती घ्यायला किती वेळ लागणार, रामराजे नाईक निंबाळकरांचं सूचक विधान. लोकसभा निवडणुकीमध्ये नाथाभाऊंनी मला पाठिंबा देऊन माझ्यासाठी काम केलं, त्यांनी भाजपमध्ये येण्याची इच्छाही व्यक्त केली, केंद्रीय मंत्री रक्षा खडसेंचं विधान. मला हमखास विधानसभेची उमेदवारी मिळणार, इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकरांचा दावा, क्रॉस व्होटिंगचा आरोप करत खोसकरांची काँग्रेसमधून हकालपट्टी. दिलदार मुख्यमंत्री म्हणून तुमची ओळख, तुमच्याकडे दुसरं काही नाही, फक्त निधी मागतोय, निधीबाबत प्रताप सरनाईकांचं मुख्यमंत्र्यांसमोर मिश्किल वक्तव्य. नवी मुंबई पालिकेमध्ये 14 गावांच्या समावेशासंदर्भात अटी आणि शर्तींची अद्याप पूर्तता नाही, ती लवकर करावी, भाजपा आमदार गणेश नाईकांची मागणी. निवडणुकीला जे होत नाही ते तुम्ही घडवलं, दुर्मिळ योग आहे, पुण्यामध्ये सर्वपक्षीय नेते एकाच मंचावर आल्यावर, मुरलीधर मोहोळ यांची टिप्पणी. निलंगेकरांच्या वक्तव्याला फारसं महत्व देत नाही, त्यांनी आधी त्यांच्यासमोरील पक्षांतर्गत आव्हानं पेलावीत, संभाजी पाटील निलंगेकरांच्या आव्हानावर अमित देशमुखांची प्रतिक्रिया. ठाकरेगडाच्या युवासेना पुणे शहर विस्तारकपदी अजिंक्य धात्रक यांची नियुक्ती, आदित्य ठाकरे यांच्याकडून अजिंक्य धात्रक यांच्यावर युवासेनेमध्ये मोठी जबाबदारी. नवनीत राणांनी भाजपमध्ये यावं ही बावनकुळींची इच्छा होती, रवी राणांचं वक्तव्य, तर नवनीत राणा महायुतीच्या खासदार होणारच आहेत, बावनकुळींचा दावा. अमरावतीमध्ये नवनीत राणा आणि रवी राणांच्या दहीहंडीला अनेक सेलिब्रिटींची उपस्थिती, नवनीत राणांनी अभिनेता चमकी पांडे तुषार कपूरसह ठेकाई धरला. मनोज सारंगे आज भीमाशंकरचं दर्शन घेणार, दर्शनानंतर पुण्यामधील प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक घेणार.
सप्टेंबर महिन्यामध्ये बँकांना तब्बल 15 दिवस सुट्ट्या असणार. दरम्यान ऑनलाईन व्यवहार सुरू असणार. श्रावणी सोमवार निमित्त बीडीच्या परळीमधील वैद्यनाथ मंदिराला आकर्षक फुलांची आणि विद्युत रोषणाई. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे भाविकांची गर्दी. गणेशोत्सवात सार्वजनिक मंडळांना महाप्रसादासाठी अन्न आणि औषध प्रशासनाची परवानगी घ्यावी लागणार. बाप्पाच्या प्रसादामध्ये भेसळ होऊ नये म्हणून भरारी पथकाची नजर असणार. मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांची माहिती. कॉलेज ऑफ फिजिशियन अँड सर्जनच्या CPS च्या पदव्युत्तर अभ्यासक्रमाला मान्यता. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार NMC चा निर्णय. पुणे आणि पिंपरी चिंचवडमधील 11वीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेमध्ये आता 5वी फेरपरीक्षा. या फेरीमधून 10वीच्या परीक्षेमध्ये ATKT मिळालेल्या विद्यार्थ्यांना प्रवेशाची संधी मिळणार. विद्यार्थ्यांना आजपासून अर्ज करता येणार. बदलापुरातील घटनेनंतर नागपुरातील शाळांना शिक्षणाधिकाऱ्यांच्या अचानक भेटी. विद्यार्थिनींच्या सुरक्षेच्या दृष्टीनं पथकाकडून आढावा. नागपूर जिल्ह्यामध्ये 7 शाळांना कारणे दाखवा नोटीस. मुंबईत ताडदेवच्या विघ्नहर्त्याची मोठ्या उत्साहात आगमन मिरवणूक. नव महाराष्ट्र सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला यंदा 53 वर्ष पूर्ण. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी पुण्यामधील बाजारपेठा सजल्या. पूजेचं साहित्य सजावटीच्या वस्तू खरेदीसाठी नागरिकांची दुकानावर तुंबळ गर्दी. ठाण्यामधल्या दिवा शहरामध्ये शिवसेनेच्या वतीनं भव्य मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. शिवसेना दिवा शहर आणि धर्मवीर मित्र मंडळाच्या वतीनं स्पर्धेचं आयोजन. बाईंदर पश्चिमेच्या धारावी देवी मंदिराचा जीर्णोद्धारासाठी 5.75 कोटी निधी मंजूर. आमदार गीता जैन यांच्या प्रयत्नांना यश. मंदिर जीर्णोद्धार करण्यासाठी भूमिपूजन सोहळा संपन्न. मीरा बाईंदरमधील उत्तनमधील जंजिरे धारावी किल्ल्यावर उदयसिंह पेशवांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यांच्या स्मरणार्थ किल्ल्यावर स्वच्छता मोहिमेचं आयोजन. विधानसभा निवडणूक लढवणाऱ्या निवडणुकीमध्ये भूमिपुत्रांना प्राधान्य द्या, अन्यथा जनतेच्या उद्रेकासोबत राहू. भाजप नेते तमनगौडा रवी पाटील यांचा इशारा. कांदिवली स्थानकावर रेल्वे यंत्रणेशी खेळतानाचा मुलांचा व्हिडिओ समोर. काही हानी झाल्यास जबाबदार कोण? नागरिकांचा सवाल. भिवंडीमधल्या अजयनगर परिसरामध्ये सोसायटीमधील मीटर बॉक्सला शॉर्ट सर्किटमुळे आग. आगीमुळे स्फोट झाल्यानं 6 ते 7 मीटर जळून खाक. खबरदारी म्हणून काही काळासाठी परिसरातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता. झपाट्यानं विकास होणाऱ्या भिवंडीमधल्या पडघा ग्रामपंचायतीच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण. शतकपूर्ती सोहळ्यानिमित्त विशेष कार्यक्रमांचं आयोजन. मुंबईमध्ये बोरिवलीमध्ये शालेय विद्यार्थिनीचा रिक्षा चालकाकडून विनयभंग. पोलिसांकडून अज्ञाताविरोधात पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. पोलिसांच्या पथकाकडून आरोपीचा शोध सुरू. नंदुरबार जिल्ह्यामध्ये 1000 हेक्टर सोयाबीनवर अळीचा प्रादुर्भाव. अळीचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे पीक उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर. शेतकरी संकटात. नंदुरबारच्या धडगाव तालुक्यामधल्या त्रिशूल इथल्या नदीवर पूल उभारण्याची गावकऱ्यांची मागणी. नदीची पाण्याची पातळी वाढली तर गावकऱ्यांचा तुटू शकतो संपर्क. नंदुरबार जिल्ह्यामध्ये अनेक रस्त्यांची पावसामुळे दुरवस्था. नेत्रंग शिवाळी मार्गावर खड्ड्यांचं साम्राज्य पसरल्यानं अपघाताच्या प्रमाणामध्ये वाढ. नंदुरबार जिल्ह्यामधल्या ज्या शाळांमध्ये CCTV नसतील त्यांची मान्यता रद्द होणार. जिल्ह्यामधील 95% शाळांमध्ये CCTV नाहीत. तातडीनं CCTV लावण्याच्या शिक्षण विभागाच्या सूचना. धुळे शहरामधल्या देवपूर भागामध्ये 2 घरांमध्ये चोरी. हजारोंचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीती. पोलिसांचा गस्त वाढवण्याची मागणी. धुळे न्यायालयाकडून 6 दरोडेखोरांना 10 वर्ष तर 2 वर्षांची सश्रम कारावासाची शिक्षा. सोनगिरीमध्ये 2.92 कोटी टाकला होता दरोडा. डहाणूच्या रानशेतमध्ये आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा आत्महत्येचा प्रयत्न. रॅगिंगमुळे आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा संशय. सिलवासामध्ये विद्यार्थिनीवर उपचार सुरू. नागपूर गुन्हे शाखेकडून 7 घरफोडींचे गुन्हे उघड. पोलिसांकडून सोने चांदीच्या दागिन्यांसह 7 लाखांचा मुद्देमाल जप्त. 3 जणांना बेड्या. नांदेड मनमाड एक्सप्रेस 30 सप्टेंबर पर्यंत रद्द. रेल्वे रुळाच्या देखभाल आणि दुरुस्तीच्या कामासाठी रोलिंग कॉरिडॉर ब्लॉक. जबलपूरवरून हैदराबादला जाणाऱ्या इंडिगोच्या विमानाचं नागपूर विमानतळावर इमर्जन्सी लँडिंग. विमानामध्ये बॉम्ब असल्याची माहिती मिळाल्यानं इमर्जन्सी लँडिंग. आंध्र प्रदेशमधील विजयवाडामध्ये मुसळधार पाऊस. शहरातील अनेक भागामध्ये पूरस्थिती. जनजीवन विस्कळीत. चीनला लागून असलेल्या सीमा भागामध्ये पायाभूत प्रकल्पांना भारताचं प्राधान्य. लेहसाठी 3रा मार्गाचं काम सुरू. केंद्र सरकारचा निर्णय.
भारतात गेल्या 123 वर्षांमध्ये ऑगस्टमध्ये सर्वाधिक उष्णतेची नोंद, देशभरात सरासरी 24.29 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद.